तर आम्ही तसं केलं नाही आधीच बुकिंग, कारण आम्हाला माहित नव्हतं की आम्ही कुठपर्यंत कधी पोहोचू. तुझा जो कन्सर्न आहे हीट, व्हेइकल्स म्हणजे रोडवरचं सगळंच पहिला एक्सपिरियन्स होता. मला नाही वाटत की आपण 9:30 पर्यंत पोहोचू. तुम्ही जे आयटिनरी प्लॅन केलीत, सो लाईक स्टे वगैरे सगळं ऑलरेडी बुक केलेलं की नाही, बिलकुल इम्प्रॉम्प्टू? नाही, बिलकुल नाही. कारण आम्हाला माहित होतं की कारण कुठचं ऑर्गनाइज्ड असं जसं युनिट स्टेट युनिटचा जो इव्हेंट होता, त्यांचं कसं ते सेट प्रोग्राम होता की त्या आणि त्यांचे सगळे प्रायर हे बुक्ड असायचे. तर आम्ही तसं केलं नाही आधीच बुकिंग, कारण आम्हाला माहित नव्हतं की आम्ही कुठपर्यंत कधी पोहोचू, किती वेळ लागेल. आणि मला तेवढा माझं पेस पण माहित नव्हतं की अपहिल डाऊनहिलवर किती वेळ लागणार. त्यामुळे आम्ही नुसतं एक रफ प्लॅन होता की आज इथपर्यंत पोचायचं आहे आणि आम्ही तो अटेम्प्ट करायचो, प्लॅन करायचो इथपर्यंत. तर पहिल्या दिवशी तर पोचलोच, कारण नागावपर्यंत पोचायचंच होतं. बट पुढच्या दिवशी आम्हाला हरिहरेश्वरपर्यंत पोचायचं होतं. दिवसा थोडं स्लो गेल्यामुळे आम्ही, आणि कारण गरमी फर्स्ट हेच होतं ना, सेकंड डे वॉज द मेन सायकलिंग डे ॲज अन तेव्हा ॲक्च्युली राईड चालू आली. त्यामुळे हीट, व्हेइकल्स म्हणजे रोडवरचं सगळंच पहिला एक्सपिरियन्स होता. त्यामुळे ते ॲडजस्ट व्हायला तेवढ्या वेळ सीटवर बसणं ते एक वेगळाच मुद्दा आहे. सीटवर बसून इतके तास प्रवास करायचा आहे. हरिहरेश्वरच्या आधी थोडं 10-15 किलोमीटर आधी एक रणवली म्हणून गाव आहे, तर तिथे आम्हाला 7 वाजलेले का 7:30. तर तेव्हा आम्ही विचारलं, एका चहापाटी थांबलो, तर त्यांना विचारलं की इकडून किती पुढे आहे हरिहरेश्वर. तर ते म्हणाले आहे तर 10-12 किलोमीटर, बट मध्ये आता तर अंधार आहे खूप आणि एक जंगल पण आहे, प्राण्यांचा पण थोडं डेंजर असू शकतं, कारण तिकडे रानडुक्कर आणि अजून पण काय काय असे आहेत. त्यामुळे तुम्हाला का रिस्क घ्यायची आहे, तर तुम्ही जमलं तर इकडेच याच गावात राहा किंवा श्रीवर्धनला जा. आणि श्रीवर्धन 5 किलोमीटर मागे होतं. म्हटलं आता परत श्रीवर्धनला जाण्यापेक्षा इथेच शोधूया, कारण पुढे आता जर ते म्हणतायत लोकल्स म्हणतायत की पुढे नका जाऊ, थांबा, तर तसं आम्ही वी वर ओपन टू चेंज. असं लोकल्सचं नेहमी ऐकायचं. हो. तर आणि ही वॉज व्हेरी काइंड. तो जो एक चायवाला होता, त्यांनी आम्हाला इनफॅक्ट आमच्याकडून पैसेच घेतले नाही. ते म्हणतात तुम्ही सायकलिस्ट आहात ना, तर सायकलिस्टना काहीच नाही. वा, सही आहे. हा, तर वॉज व्हेरी नाईस. आणि त्यांनीच आम्हाला सांगितलं की तुम्ही कुठे ट्राय करू शकता, कारण ते छोटंसं गाव होतं, तिथे काहीच असे हॉटेल्स किंवा लॉजेस नव्हते. मग आम्ही एक गणेश मंदिर होतं, त्याचं भक्त निवास असतात ना, तिथे लॉजिंग आणि अकॉमोडेशन होतं, तर तिथे जाऊन आम्ही विचारलं की 3 जणांसाठी होऊ शकते का जागा. तर एक मोठा ग्रुप येणार होता शाळेच्या मुलांचा, पण तरी त्यांच्याकडे एक रूम होती, तर ती आम्हाला त्यांनी मिळवून दिली आणि तसं आम्ही राहिलो. त्यामुळे आम्ही असंच जाऊन शोधायचो. पण म्हणजे तुम्हाला असं भीती नाही वाटली का, कारण बिकॉज यू आर गोइंग ऑन अ पीक सीझन, डिसेंबर एंड, युजली त्याला सगळे हॉटेल्स वगैरे सगळं म्हणजे प्रत्येक वेळी असंच झालं की आता त्याच्या पुढच्या दिवशी जायचं होतं म्हणजे पुढे दापोली, पण आम्हाला दापोलीला जायचं नव्हतं, बट वी एंडेड अप गोइंग टू दापोली. अच्छा. दापोलीमध्ये पण एक लॉज शोधली, म्हणजे व्हेरी बेसिक रिक्वायरमेंट वाला. हा, म्हणजे क्लीन बाथरूम आणि क्लीन रूम, एवढंच बेसिक, म्हणजे फॅन्सी नको होतं, कारण एक नुसतं रात्र तिकडे काढायची होती झोप, एक म्हणजे 5-6 तासाची झोप हवी असायची, तर त्याच्यासाठी, आणि कपडे वाळत घालायला मिळायला पाहिजे, धुवून कपडे वाळत, तर तेवढंच आमची बेसिक रिक्वायरमेंट होती. आणि जेवण तर कोकणात असल्यामुळे काही जेवणाचा प्रॉब्लेमच नव्हता, कारण सगळीकडे छान फिश थाळी मिळायची आणि व्हेज थाळी मिळायची. त्यामुळे त्यात व्हेज होतं कोण? हो, अनिल व्हेजिटेरियन आहे. पण दिस इज ऍक्च्युअली, म्हणजे आय वॉज ऑल्सो बिट सरप्राइज्ड की पीक सीझन मध्ये जाऊन तुम्हाला इम्प्रॉम्प्टू सगळे रूम्स वगैरे मिळायला सगळ्या ठिकाणी. तेच म्हणलं, ते आम्ही म्हणजे असं वाटलं ना, एंड ऑफ द डे असं वाटायचं की एव्हरीथिंग इज फॉलोइंग इन प्लेस, म्हणजे कुठेच असं वाटलं नाही. आणि आमच्याकडे काही टेंट्स आणि पण नव्हते, पण कसं ना कसं, म्हणजे आम्ही सांगू, जयगड म्हणून एक जागा आहे, तिथून आम्हाला पुढे गणपती पुढे अगेन 20 किलोमीटर पुढे होतं आणि 7-7:30 वाजलेले. वी वर ऑन द वे. मग मी त्या दिवशी खूप थकलेली होती, त्यामुळे मी थांबली आणि म्हटलं आपण
थांबू शकतो का इकडे, कारण मला नाही वाटत की आपण 9:30 पर्यंत पोहोचू गणपतीपुळे. आणि गणपतीच तुझा जो कन्सर्न आहे की पीक सीझन आहे, म्हटलं गणपतीपुळे हे खूप म्हणजे पॉप्युलर डेस्टिनेशन आहे. तर तिथे डिसेंबर एंडमध्ये म्हणजे ऑलमोस्ट 25-26 डिसेंबर होतं तेव्हा, तर जागा नाही मिळणार आपल्याला आणि आपण पोहोचणार पण नाही 9:30 पर्यंत. तर आपण इथेच राहूया का. तर मग आम्ही थोडा विचार करून मग आम्ही पाठी गेलो आणि तिकडे एक हॉटेल जोग म्हणून होतं जयगडमध्येच. फेरी क्रॉस करून वर आल्यावर जयगड जे येतं तिथे एक हॉटेल होतं. तर ते म्हणाले की सगळं फुल आहे. तिथे पण आम्ही मग इथे तुम्ही ट्राय करा, तिथे ट्राय करा. सो अनिल इज अ व्हेरी सोशल पर्सन. तर तो म्हणजे तिथे त्याला एक कोणतरी भेटला त्या हॉटेलमध्ये. तो त्याला विचारायला लागला म्हणजे कसं होऊ शकतं का, कारण इथे आसपास अजून तुम्हाला म्हणजे मिळणार नाही, कारण छोटंसं गाव आहे. तर खूप म्हणजे असं रिक्वेस्ट केली आणि म्हणजे बोलून हे ते फायनली एक रूम अवेलेबल झाली कशी तरी. तर आम्ही तिकडे राहिलो. सो अनिल यूज टू राईड विथ मी बिकॉज ही यूज टू कीप कंपनी. माझ्या पेसवर जायचा किंवा पुढे जाऊन थांबायचा आणि मी आय यूज टू रीच वे ही वॉज. तर आणि अमितला सांगितलेलं की तू तुझं पेसवर रायडिंग कर, म्हणजे तो पण पुढे आधी इनिशियली थांबायचा आणि मग ते खूप असं व्हायचं, खूप वेळ थांबावं लागायचं त्याला पण. तर मग त्याला सांगितलं तू तुझ्या पेसनी जा आणि मग पुढे जाऊन थांब. तर तो जे पुढचे 2-3 डेस्टिनेशन होते ते पुढे जाऊन तो जागा शोधायचा की कुठे लॉज आहे का हे ते. तर तसं जैतापूरला तो पुढे जाऊन त्यांनी एक आणि जैतापूर म्हणजे व्हेरी छोटंसं असं प्लॅटोवर एक हे होतं म्हणजे जिथे आम्ही थांबलो. एकच एक लॉज होतं, एक ATM होतं आणि बाकी काहीच नाही. असं एक हॉटेल होतं, असं बस एवढंच होतं. ते लॉजमध्ये पण एक रूम मिळून गेली. तर ते सगळंच असं आम्ही वी वर लकी एव्हरी टाइम की म्हणजे वाटायचं की फुल आहे किंवा काहीच नाही मिळणार, पण मिळून जायचं एकदम. त्यासाठी असा बॅकअप प्लॅन बनवलेला का की नाही मिळाल्या रूम्स मग काय करणार, किंवा नाही मिळालं असतं तर वी वुड कीप रायडिंग टू द नेक्स्ट टाउन. ते तसं हाऊ लॉंग आय मीन, कारण असं जंगलात किंवा रस्त्यावर तर राहू नाही शकणार, कारण आमच्याकडे काहीच टेंट किंवा काहीच प्रोव्हिजन नव्हतं. त्यामुळे किंवा मग कुठच्या तरी गावात जाऊन कुठच्या तरी म्हणजे लोकांना विचारून त्यांच्या घरी असा प्लॅन म्हणजे झालं असतं. नाव दॅट आय एम थिंकिंग असं पण केलं असतं आम्ही, म्हणजे जाऊन लोकांना म्हणजे आमच्या फेस व्हॅल्यू त्यांनी आम्हाला जागा दिली असती तर. पण लोक खूप चांगली कारण आम्हाला नेहमी पाणी चहा असं नेहमी विचारायचे लोक आणि खूप असं क्युरिओसिटीनी की अरे तुम्ही कुठे जातायत, अरे गोव्याला जातायत, मुंबईहून आलायत. आणि लहान मुलं शाळेत जाणारी आम्हाला टाटा करतायत आणि सगळे बायकर्स आम्हाला थम्सअप देत आहेत, म्हणजे जे बायकर ग्रुप्स असायचे ना ते पण कोस्टल रूट करणारे. ती लोक मी आपली स्ट्रगल करते असे अपहिल जाताना, मग ती लोक मध्ये असं मोटिवेशन मिळायचं आणि त्यामुळे सगळंच फेल इन इट्स प्लेस.